बाजारात मस्तपैकी धुक्या पडला। सकाळी सकाळीच काकड आरतीक जाऊन इले आणि पूर्ण भिजलंय बेलाच्या वरसून नीतपर्यंत येईपर्यंत। हा होय, तू खय जातं सकाळी शाळेत? खाली बा आमच्या घरापासून पुढे बाजारपेठ दिसतच नाही। आमच्या घरापासून पुढे बाजारपेठ दिसतच नाही, एवढा धुक्या पडला। मस्त इकडे पक्षी वराडतात पिंपळार। नमस्कार, मी अक्षय नेरुरकर, मालवणी विरण बाजार चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा। मित्रांनो, आज सोमवार आणि आत्ताच मगाशी सकाळी आज मी 4 वाजता उठले आणि काकड आरतीक जाऊन इले। थोडंसं फ्रेश वाटलं मस्तपैकी। पहिलं नारायण मंदिरात गेलं आणि कसं होतं की रोज दोन्ही मंदिरातले काकड आरती मिळत नाही, म्हणजे एकाची जर लवकर चालू झाली किंवा एकाची जर लेट चालू झाली तर मिळतं। म्हणजे असं आज नारायण मंदिरातली लवकर चालू झाली आरती, त्याच्यामुळे माका दुसऱ्या मंदिरातली पण मिळाली। आणि मी आता इकडे येईल आमच्या माडाच्या बागेत। सकाळी सकाळी थोडंसं असं ह्या वातावरणात फिरणं जरा थोडंसं बरं वाटतं आणि आरोग्यासाठी पण आपल्या चांगलं असतं। तर सकाळी सकाळीच इकडे नारळ वगैरे पडलेले असतात काय बघूसाठी, असंच म्हणजे येऊचं लागतं। बाबा पण इले आहेत बागेत, बाबा तिकडे मांगराकडे आहेत, थोडंसं काहीतरी काम करतात। तोपर्यंत माका बोलले की तू माडात जरा फिरान ये जा म्हणून। आणि ही माडाची अळी कामगारांनी केलेली आहे सगळी, कारण आता उन्हाळ्याचे म्हणजे ऊन चालू झालं आहे, भरपूर ऊन असला ना काय माडांका पाण्याची गरज असता। तर त्यासाठी ही आमचं इजो काका आणि बंटो दोघांनी ही अळी केलेली आहेत। तर थोडी अर्धी तिथपर्यंत झाली आहेत आणि त्याच्या खालची चालू आहे म्हणजे त्यांचं आता भात कापणी चालू आहे, त्याच्यामुळे ते थोडे सुट्टीवर गेले आहेत। तर त्यासाठी अर्ध्यापर्यंतच सगळी झाली आहेत अळी, त्यानंतर मग खालची होऊची आहेत अजून। नारळ पण थोडे सुपारे वगैरे धरलेत व्यवस्थित, मस्त आहे बघा, वरती तुमचं दिसतं सुपारे धरलेले। इकडे पण धुक्या एवढा पडला ना, पण बरं वाटतं, थोडा असा थोडासा फ्रेश वाटतं मस्तपैकी। थंडीच्या दिवसांमध्ये जेवढं पाणी आपण लावू ना झाडांका तेवढं चांगलं असतं, कारण तेव्हा जमीन फुटलेली असतं, म्हणजे जमिनींका तडे जे जातात ना ते थंडीत जातात, उन्हाळ्यात जात नाही। उन्हाळ्यात आणि तशी पण उन्हाळ्यात पण गरज असताच पाण्याची, पण जेव्हा आपण थंडीत पाणी लावतो ना तिथं जास्त ते का लाभदायक ठरतं, म्हणजे खाली खोल त्यांच्या मुळांपर्यंत जातं। तर त्यासाठी आता थोड्या दिवसांनी शिपणा चालू आहेत आमचा माडाचा, मग तेव्हा मी एक अर्धा दिवस इकडे आणि अर्धा दिवस तिकडे स्टुडिओत असं चालू असतं माझं, कारण आठवड्यात ना एकदा तरी माडांका पाणी लावायचं लागतं। आणि हे एवढे माड आहेत ना, ही एवढी पूर्ण बाग ही मध्ये मध्ये कोळ्याची घरं आहेत ना ती सगळी लागतं तिकडे। तर एवढी मोठी बाग आहे ना, ह्यांका पूर्ण 2 दिवस लागतात। म्हणजे सकाळी जर 7 वाजता चालू केला आणि संध्याकाळी 7 वाजेपर्यंत जर ठेवला ना, असं 2 वेळा केला ना, 12-12 तास जर कंटिन्यू चालू ठेवला शिपणा, तर दोन्ही पंप चालू ठेवले, एक व्हाळाक लावलेलो पंप आणि एक विहिरीक लावलेलो, ते दोन्ही पंप जर चालू ठेवले तर पूर्ण ह्या 2 दिवस लागतात। तर तसा चालू असता। आणि आमच्या इकडे 2 पंप आहेत आणि 2 काकांचे पण बागे आहेत, त्यामुळे 2 दिवस इकडे 2 दिवस तिकडे 2 दिवस दुसऱ्या काकांकडे, असे
3 वेळा म्हणजे 6 दिवस पूर्ण पंप चालू असतं आणि 1 दिवस सोमवारचं बंद असतं, म्हणजे तेव्हा लाईट नसतं म्हणून सोमवारचं बंद. आणि धुक्या पडला म्हटल्यावर कसा दहिकाल्यांची वगैरे आठवण होता. दहिकाले वगैरे चालू झाले, थोडीशी थंडी चालू झाली. तरी मी काकड आरतीक जात असल्यापासून ना स्वेटर घालून जात नव्हते, पण आज भरपूर थंडी लागली सकाळी. असा येऊचा लागला, पूर्ण भिजानच येऊचा लागला. केसावर वगैरे नाही दवबिंदूचे जे थेंब असतात ना ते पडतात. थंड होता एकदम. तर स्टुडिओपर्यंत येईल, त्यानंतर तिकडनं मग इकडे येईल बागेत. प्रत्येक माडावर ना ही मिरीची वेली सोडलेली आहेत, जी मिरी असताना त्याच्या वेली सोडलेल्या आहेत. आणि ही ना ह्यो माड आहे ना, ह्यो एका रोटो लागलो ना काय तो माड खराब होता. मग बाकीचे माड कुठले कुठले चांगले आहेत, कुठल्या माडांवर पावसात वीज पडली आहे, कुठले तौक्ते वादळलेल्या ना तेव्हा पण पडले आहेत. तुमका पुढे एक दाखवते. एक माड ना एका पोपळीच्या झाडावर पडलो आणि ती पोपळ पण पूर्ण मुळासकटच पडली ती. असं झाला. म्हणजे शेती करू गेलं तर नुकसान पण आणि फायदो पण. मस्तपैकी अळी केलेली आहेत. हे कसं वरती त्यांचे कॉक आहेत, ते कॉक उघडले ना काय पूर्ण मग ते असे लाईनीत पाणी असा खालपर्यंत जाता. म्हणजे एक लाईन लागाक ना अर्धा तास लागता. इकडे मध्ये पण कुठे ना कॉक काढून ठेवले ते. जर इकडे इथपर्यंत येऊन जर लाईट गेली ना तर मग ह्यो उघडायचा आणि हे का मग एल्बो लावून पुढे सोडायचा. मग इकडनं अर्धा पुढे लागताला, म्हणजे परत ते का पूर्ण सोडूक नको अशी सिस्टीम करून ठेवली आहे. तिकडे पुढे एक पण, त्याच्या पुढे पण 1 2 3 4 आणि इकडे 5. आणि हे जे लाईनी आहेत ना त्यांना सगळ्या माडाच्या लाईनिंग का प्रत्येक माडाच्या लाईनिंग एक असे कॉक खालपर्यंत लावले आहेत. अशी पाईपलाईन केलेली आहे. आणि हे बघा हे ते कॉक आहेत मी तुमका सांगितले ते. प्रत्येक माडाच्या आळ्यात ना हे कॉक आहे बघा. तो पुढे पण माडाच्या आळ्यात तिकडनं म्हणजेच ह्या झाला काय त्यानंतर मग ह्या ओपन करायचा आणि ह्या बंद करायचा. का मग तिकडनं खाली जाताला ह्यांका जवळजवळ 2 तास लागतात माडाच्या लाईनिंग, कारण ह्यांची अळी मोठी असतात आणि जी फोपळीच्या ह्यांका अर्धो पाऊण तास लागता. ह्यांची छोटी अळी आहेत त्याच्यामुळे. थोड्या दिवसात जेव्हा पाणी चालू आहे तेव्हा तुमका मी दाखवीन पाण्याची सिस्टीम इकडे कशी आहे, ती कुठून पाणी येतं काय तर सगळं दाखवीन तुमका. तर तुमका मगाशी सांगितलं तो ह्यो बघा, ह्यो माडा ह्यो जो माडा ना तो खूप उंच होतो माड. तो डायरेक्ट अर्ध्यावरून तुटलो तो ते वादळ झाला तेव्हा. आणि तो असो पडलो इकडे. या फोपळीचं झाड होता, ह्या झाडावर पडलो तो आणि ह्या झाड मुळासकटच तुटला. तर बघा पुढेपर्यंत पडला, हे इथपर्यंत अख्ख्याच पडला झाड. आणि तो अर्धो माड तिकडे पडलो त्याच्यावर पडा. माझ्या मागच्या व्हिडिओत पण तुम्ही आमची बाग बऱ्याचदा बघितला असतलास, पण आज मी तुमका पूर्ण फिरवून दाखवलं आहे. ती थोडक्यात दाखवत होते फक्त मी. आणि आता इकडे फिरान झाला पूर्ण. नारळ वगैरे जे गोळा केले छोटे ते जे होते ते सगळे या मांगरात टाकले. ह्यो मांगर आमचं फार्म हाऊस म्हणतो आपण ते का. आणि आता मी जातले स्टुडिओत गेल्यानंतर तुमका बाजारात दाखवते. मगाशी मी होते स्टुडिओत तेव्हा बाजारात तेव्हा कोणाची दुकानं उघडली नाही, सकाळच होती. आता साधारण 8 वाजले आहेत, त्याच्यामुळे कोणाकोणाची दुकानं उघडली असतील. आपण बाजारात जाऊया आणि बाजारात आपण बघूया. जरा हातपाय धुते आणि बाजारात जाते. इकडे पिंपा भरून ठेवतो हातपाय वगैरे धुवूसाठी, पण 24 तास इथे पाणी असतं. जे कॉक आहेत ना ते कॉकचा बुच खोलल्यानंतर खाली पंप चालू केला ना का इकडे पाणी येतं. मग हे बॅरल वगैरे भरून ठेवचे लागतात. हे छोटासा ग्राउंड टाईप केलेला काजू वगैरे सुकवसाठी किंवा सुपारी वगैरे सुकवसाठी. आणि इकडे आमच्या मध्ये पार्टी पण होतात. म्हणजे मजा येते इकडे माडाच्या बागेत अशी पार्टी करूक ना. एका साईड इकडे रस्तो पण खूप लांब म्हणजे कोणाची काय दगदग नाही, काय नाही, टेन्शन नाही. एकदम मस्तपैकी असं फ्रीली वाऱ्यावर असं एकदम म्हणजे ओपन साईडला जशी पार्टी करतो आपण तसं इकडे छान वाटतं एकदम. पाणी एकदम थंड झाला. तर थंडी लागली भरपूर, तिकडे धुक्या पडला आणि पाणी पण थंड झाला. पाणी ओपनच असतं, पक्षी वगैरे खातात पाणी मस्तपैकी. पक्षी पण भरपूर आहे तिकडे, पक्ष्यांसाठी पण पाणी ठेवलेलं असतं. छोटे बाडले, छोटे कप वगैरे भरून ज्या मिळत ना आता भरून हे फुटलेले कळशे वगैरे आहेत तर भरून काही ठेवलेलं असतं. त्याच्यामुळे पक्षी पण मस्तपैकी तृप्त होतं एकदम.
आणि जेव्हा पाणी चालू असतं ना माडाचा, तेव्हा आळ्यात येऊन आंघोळ करतात. असे मस्त आंघोळ करताना पण भारी वाटतात. मे महिन्यात पण 24 तास जरी पंप चालू राहिलो ना तरी इकडचं पाणी कमी होत नाही. पाण्याचा सोर्स भरपूर आहे इकडे. त्यामुळे ही माडाची बाग, सुपारीची बाग झाली आहे ना, ही मस्त हिरवीगार पाण्यामुळेच झालेली आहे. सो आता सगळी कामं आटपून मी दुकानात दिलं स्टुडिओमध्ये. सकाळी उठल्यानंतर घराकडची थोडीशी कामं, बागेतली कामं, असं सगळं आटपून 9चं टायमिंग होतं. आता वाजले 8:15. जरा लवकरच येईल. आता दुकानामध्ये पेंडिंग राहिलेली कालची कामं कुठली कुठली आहेत ती बघतले, सगळा बघतले आणि नंतर मग ती कामं केल्याच्या नंतर मग फ्री झाले मी. ऑलरेडी मला भूक लागली आहे, त्यामुळे नाश्ता करूचा आता माका. थोड्या वेळात आता 9 वाजले काय नाश्ता करतले जाऊन आजूबाजूच्या हॉटेलमध्ये कुठेतरी करतले नाश्ता. आणि त्यानंतर मग माझा कामाचं टायमिंग चालू झालो. त्यानंतर मग दुपारपर्यंत फ्री. पहिली गोष्ट म्हणजे सोमवार आहे, त्याच्यामुळे बाजारातच कोण नाही. दुकानात काय कोण येतील का नाही काय सांगू शकत नाही, पण बसा रवायचं लागतं शेवटी. कसा कुत्र्याच्या अंगावर कोणीतरी गाडी घातल्या बाहेर जो आरडता. तर मी रविवारचं दुकान बंद ठेवते, कारण झेरॉक्स, फोटो किंवा इतर ज्या काय असतात ते कधी येतात आपल्या दुकानात. तर ज्यावेळी इतर ऑफिस वगैरे म्हणा किंवा इतर शाळा वगैरे चालू असतात तेव्हा. शाळा चालू आहे आणि आयडेंटिटी कार्ड मुलांची केलेली आहेत मागे तिकडे. तर ती आयडेंटिटी कार्ड वगैरे ती नेऊ घेतलेली आहे शाळेतली मुलं, त्याच्यासाठी थांबायला लागतात. तर इतर रविवार असताना तेव्हा रविवारचं दुकानात कोण नसतं माझ्या, पण बाजारात गर्दी मात्र भरपूर असतं. कारण तो एकतर नॉनव्हेज वारा रविवार म्हणजे ते मासेवाली वगैरे येतात, त्याच्यामुळे बाजारात गर्दी असतात. आणि आत्ता जसा बघ गेला तर बाजारात कोणच नाही. बाजूचा माझा सलून बंद आहे, त्याच्या बाजूचा गांगेश्वर क्लॉथ स्टोअर, शुभमचं दुकान ते पण बंद आहे. आणि बरीचशी दुकानं बाजारातली बंद असतात सोमवारची. माझाच बहुतेक रविवारचा बंद असतात, कारण रविवारचं काही कामच नसतं त्याच्यामुळे. पण मी असलंय तर दुकानात म्हणजे स्टुडिओत असतंय, नाहीतर मग कुठेतरी मित्रांबरोबर कोणाच्या तरी भैमुगात जावा, कोणाच्या तरी भातात जावा, असं काहीतरी काय नाही काय चालूच असतं टाइमपास. नाहीतर मग काहीतरी सड्यावर वगैरे जाऊन मजा करतो. किती फोटो आहेत का? फक्त 4 बजले 4च फोटो आहे. किती येतो तू? व्हिडिओ बघता आपले मोबाईलवर बघ. वाटत दिसतं व्हिडिओ. काय कर ऋषभ गावकर आपले गावकर वायरमॅन त्यांचं मुलगो. तो पण आपले व्हिडिओ बघता, सांगता माका व्हिडिओ बघतोय म्हणून. दिवसभर दुकानात कोण ना कोण येत असतात. आणि असे मित्र येले ना कसे जरा त्रासिक असतात. हे जरा खर्ची, त्यांना नाश्ता देऊ गया, सगळा देऊ गया. हे सगळे आपले विद्यार्थी आहेत. माझ्या दुकानात पण येणारे आणि माझे सबस्क्रायबर पण आहेत. हे आयडी कार्ड काढू गेले आहेत माझ्याकडे. माहिती द्या. कोणता 2 नंबर, दुसरा नंबर कोणता? अशी शिक्षा केल्यावर घेऊ राहू नको. बसलास तरी काय नाही, खाली बसलास तरी काय नाही. खाली बस, खाली उद्या वय किती तुझा? टाकी येतं ते काय पुढे येतं पुढे.
जेवतो ना मग एवढ्या हळू का बोलतं. 2 मार्क पुढे किती 2004. आधार कार्ड नंबर टाकू वर मेसेज कर असा तो दे ना. आधार कार्डची झेरॉक्स मध्ये तुझा काय मोठी गावली पुस्तक उगा त्यांच्यावर येईल वशील आहे. 11वीच्या पुस्तकात देऊन दुसऱ्यांका दिलेलं मास्तरांनी दिलं ना. गौरेश महेश नाही. फोटो व्हायला बरोबर हे काढलं ना आधार कार्ड बघता 2004 2 वर्ष उरलं काय किती 23/1/2004 जानेवारी. 1 म्हणजे जानेवारी ना. जानेवारी नाही चैत्र पहिलं आपलं मराठी मध्ये चैत्र. 23 जानेवारी 2004. कोई पैसे ती नाटकोळवाडी वाणिज्य तुझा आधार कार्ड नंबर टाकू का पाठवतो. तुझा का तुला सांग ना. संकेत नाही जाऊ जोरात सांग रे. कॅमेऱ्यात पण ऐकत जाऊ. संकेत नाही जाऊ. संकेत 12वी 20 जून 2004. 20 जून सोनावाडी खांबडवाडी. आधार कार्ड नंबर टाकू. सगळ्यांनी मला आधार कार्ड नंबर व्हॉट्सअपला पाठवा. तो माझा नंबर आहे. माझं घे ना 2021 आधार कार्ड नंबर सांग ना. घे सांग मग मराठी 81 41 81 0119 060 5 0605 नाही. बाजारात आज सोमवार असल्यामुळे कोणच नाही. असंच ते 4-5 जणच आहेत माझे मित्र. टाइमपास हे बघताच तुम्ही इकडे. रुपगो राजगो पिंटो आमचो आणि सायगो. 14 होते आम्ही चौघे कडले. एक बेळची वाडी एक वडा आताच आमचा एक विषय झालो. पिंट्याकडे आपण जातलो वडाच्या पाठाक. शांतदुर्गा मंदिर आहे ना. त्याची जत्रा जानेवारीमध्ये असते ना. ते 17 जानेवारी. हा 17 जानेवारीपासून पुढे 5 दिवस जानेवारीमध्ये जत्रा असता. काय पाठवलं लगेच काढतोय. किती वयात 3 हा ठीक आहे. एवढ्या लांब नाही दिसायचं नाही. तो महेश दादा आग मारत होतो पोलीस पाटील. तर पिंट्याबरोबर मी जातलं आहे शांतादुर्गा मंदिराचा शूट करून जातलं आहे. तुमका मी शांतादुर्गा मंदिर दाखवतलं. आणि आजूबाजू किती मंदिर आहेत रे. 3-4-5 आहेत ना. इकडे 4-5 मंदिरं आहेत. रवळनाथ मंदिर आणि गणेश मंदिर आणि कुठला मंदिर आहे. तर आम्ही तुमका दाखवतलं वडाच्या पाठचा. ती जानेवारीमध्ये 5 दिवस जत्रा असतात. आणि बरेचसे तिकडे येतात भाविक. जे शांतादुर्गा जी देवी आहे ना ती म्हणजे त्याचे भक्त जे असते भरपूर लांब असते. त्याच्यामुळे ते तिकडे येतात भरपूर जण. 5 दिवसात जवळजवळ हजारो भाविक येत असतील. आणि 5ही दिवस वेगवेगळी जत्रा असतात. दुपारचे 2 वाजलेत आणि आता मी जेवू जाते घराकडे. तसं नाही म्हणता बरीच गर्दी होती. कारण शाळेची मुलं वगैरे होती. आणि इतर पण कोण रे ट्रेनची तिकीट काढू वगैरे. तर त्यांची झाली. आणि आता भूक लागली आहे मका. त्याच्यामुळे आता जेवते जरा. जेवल्यानंतर आपण परत स्टुडिओमध्ये जाऊया आणि पुढची कामं काय ती आटपूया. बघूया घरी काय जेवण केलं आता. ओंकारच्या दुकानातली काकडी घातली. उकड गावली आपल्या खावचीचा. हे आमचं सरबतचं दुकान आहे. इकडे मागे एक व्हिडिओ क्लिप केलेलं आहे. फेसबुकवर टाकलेली आहे. ती फेमस झालेली ती व्हायरल झालेली ती. त्याच दुकानी आहे. ते काकडी खातलं
किंवा त्याची घे, त्याची घे आणि खा, ही नको. नाही ना, ह्याच्यातला काय नाही गावाचा. काय अरे मग माका काय बघलाय असं असतं. मेहनत करणं एवढंच असतं आणि बाकीचं सगळं बरोबरचे खाऊन जातात. ओमकारानं आजच सकाळी फ्रेश भाजी आणल्या ना कोल्हापुरात ना. जर कोणाक हवी असेल तर लवकर खरेदी करा, एकदम फ्रेश हा. बुधवारी गर्दी असतील या बाजारात, त्याच्यामुळे उद्याच येलास तर जरा तुमका कमी गर्दी कमी मिळत आणि एकदम फ्रेश भाजी मिळत. हे ओमकारचं दुकान आमच्या. हर्षल दादा नसताना ओमकार हे थंडा खाता आहे बघा फुकट. आणि बघते हा काय काय हा काय आईस्क्रीम नाही ना मागवत अजून. कॅडबरी दिसतात भरपूर. आईस्क्रीम आमच्या भीतीन मागवणार नाही काय माहिती. जिरा सोडा पाणी बॉटल सगळा आपल्या गाव्या हव्या तर यायचा आणि घेऊन खायचा. इकडे काय नाही बोललं. हे माझं जुनं टेम्पो, मी तुमका मागच्या व्हिडिओत सांगितलेलं आहे ना. टेम्पोवर ड्रायव्हर होते म्हणून मी. हे आमचंच टेम्पो आहे. वरती भराडी प्रसन्न लिहिलेलं आहे बघ. मस्त मजा येतं मग मोठी गाडी आहे चालव. 7 वर्ष या टेम्पोवर मेहनत केली मी. 7 वर्ष हां 7 वर्ष हे टेम्पोची भाडी मारलंय कडक. जेवलंय घराकडे, थोडासा काकडी खाल्लंय, थोडासा थंडा पिलाय आणि आता परत चाललंय दुकानात. बाजारपेठ पूर्ण सुनी सुनी या कोण नाही. सगळी दुकानं बंद झाली. दुकानं सगळी बंद झाली. काय बाजारात कोण नसता. पूर्ण सगळं शुकशुकाट असतं. 4 वाजेपर्यंत आता कोणी एक दिसायचं नाही. 4 वाजेपर्यंत मस्तपैकी जाऊन काम करायचं असत तर, नाहीतर मग झोपान द्यायचं दुकानात. त्यानंतर मग संध्याकाळी बहुतेक मी कणकवलीत जातले. तोपर्यंत हे व्लॉग एंड केलं आहे तर, नाहीतर मग संध्याकाळी कणकवलीत एंड करतले. आणि कणकवलीत जाताना स्वतः मीच ड्रायव्हिंग करतले, त्याच्यामुळे काही कॅमेरा मागं घेऊन जाऊक मिळायचं नाही. त्याच्यामुळे आजचा जो व्लॉग आहे तो मी इकडेच संपवत आहे. तर मी असं ठरवलेलं आहे की डेली व्लॉग आपण आठवड्याभर ट्राय करूया. डेली व्लॉग त्याचा जर चांगलं रिस्पॉन्स मिळालं तर डेली व्लॉग आपण तसेच चालू ठेवायचे. नाहीतर मग जेव्हा फंक्शन असतात, जेव्हा काहीतरी कार्यक्रम वगैरे असतात, तेव्हाच आपण व्लॉग बनवायचे असं ठरवलं आहे. त्याने काय होतं तुमका बाजारातले जे अपडेट आहेत, बाजारातले रोजचे जे अपडेट आहेत ते तुमका मिळत राहतले. बाजार कसं भरतं आपलं काय सगळं तुमका बाजाराबद्दल जे रोजचे अपडेट आहेत ते मिळत राहतले. आजूबाजूचे पण रोजचे अपडेट मिळत राहतले. आणि जर तुमका वाटत असत की डेली व्लॉग मी चालू ठेवतो, मग कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा जो व्हिडिओ कसं होतो, आजचा जो व्लॉग होतो तो तुमका कसं वाटलो, त्याच्याबद्दल काय तुमची प्रतिक्रिया काय ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि जर आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. आणि जर आपल्या चॅनलवर कोण नवीन असतील तर त्याने सबस्क्राईब करा. आपण पुन्हा एकदा उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत बाय बाय.